नागपुर में अपने कार्यकर्ताओं से मिलने रविवार को वंचित बहुजन आघाड़ी के संस्थापक एडवोकेट प्रकाश अंबेडकर शहर पहुंचे हुए थे। इस दौरान ईडी और सीबीआई कार्रवाई पर एडवोकेट प्रकाश अंबेडकर ने सवाल खड़े कर दिए। नागपुर में मीडिया से बातचीत करते हुए प्रकाश अंबेडकर ने कहा कि फिलहाल वो स्वस्थ नहीं है, जब तक फिट नहीं हो जाते तब तक वो किसी भी तरह के पार्टी और चुनाव प्रचार का हिस्सा नहीं बनेंगे। वहीं नेताओं पर हो रही ईडी और सीबीआई कार्रवाई पर प्रकाश अंबेडकर ने कहा कि जिन नेताओं पर जो भी विभाग कार्रवाई कर रहा है उस कार्रवाई में क्या क्या हासिल हुआ इसे सार्वजनिक किया जाना चाहिए, ताकि जनता को अधिकार मिल सके कि वो उस नेता का साथ दे या नहीं। इतना ही नहीं, इन कार्रवाई पर सवाल उठाते हुए प्रकाश अंबेडकर ने कहा कि वो अधिकारी ईडी के हो या सीबीआई के, सभी ने किसी पार्टी का अधिकारी नहीं तो निष्पक्ष अधिकारी के तौर पर अपना कर्तव्य निभाना चाहिए। ते मी काही आढावा घेण्यासाठी आलेलो नाही, तर मी ऑन द वे आहे मुंबईला, कार्यकर्त्यांना भेटावं। चार महिने माझी असायची कार्यकर्त्यांची भेट झालेली नाही, त्याच्यामुळे मी असणारा भेट घेण्यासाठीच आलेलो आहे। पक्षातले असणारे जे सगळे निर्णय आहेत आता याच्यामध्ये, मी अजून ॲक्टिवली बाहेर पडलेलो नाही आणि अजून 2-3 महिने तरी ॲक्टिवली बाहेर पडणार नाही अशी परिस्थिती आहे। तेव्हा महाराष्ट्राच्या वंचितच्या अध्यक्षा ज्या आहेत रेखाताई ठाकूर आणि त्यांच्याबरोबरची असणारी जी टीम आहे, तेच आढावा घेतील आणि तेच निर्णय, आणि उद्या कुणाबरोबर राजकीय समझौता करायचा न करायचा हा निर्णय त्यांचाच राहणार आहे। एका दुसऱ्या ठिकाणी प्रचाराला जायची वेळ आली या 2-3 महिन्यामध्ये तर मी त्या ठिकाणी जाईन। मेडिकली एकदा मी इक्विप झालो की मग मी बाहेर पडतो। मी या सगळ्या एजन्सीच्या बाबतीत जे आहे, आणि ते आज नाही अगोदरपासून म्हणत असतो, की एकदा धाड टाकली की त्याची सगळी माहिती जनतेपुढे आली पाहिजे। लोकांना डिसाईड करू द्या की या नेत्याबरोबर राहायचं की न राहायचं। ज्या एजन्सी आहेत त्यांनी धाड घातलेली आहे, माझं आता म्हणणं आहे की त्यांच्यावरती बंधन आलं पाहिजे, की कायद्याने टाकलेल्या 90 दिवस असेल किंवा अजून ग्रेसफुली 190 दिवस दिलेले आहेत, त्यामध्ये त्यांनी FIR नोंदणी करून चार्जशीट दाखल केली पाहिजे आणि कोर्टापुढे ती असणारी केस चालली पाहिजे। जो कोण अधिकारी हे करणार नाही त्याच्यावरती लूटमारीचा, फसवणुकीचा गुन्हे लावून त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे। अधिकाऱ्याला 100% सूट देण्यात आलेली आहे।